वैद्यकीय शिक्षा मंत्री अमित देशमुख ने कहा कि कोरोना पर प्रतिबंधात्मक उपाय के तौर पर वैक्सीनेशन में सभी को हिस्सा लेना चाहिए। किसी भी तरह की अफवाहों पर विश्वास न करते हुए प्रशासन को सहयोग करें, टीकाकरण से कोई भी वंचित न रहे। मेडिकल कॉलेज में नर्स की कमी को दूर करने के लिए जल्द ही पद भर्ती की जाएगी। वहीं रेमडेसिविर इंजेक्शन की कमी भी नहीं पड़ने दी जाएगी। देशमुख ने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अस्पताल तथा इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अस्पताल में कोविड के संबंध में समीक्षा बैठक ली। इस अवसर पर विधायक विकास ठाकरे, एडवोकेट अभिजीत वंजारी, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर गुप्ता, अधिष्ठाता डॉक्टर अजय केवलिया, डॉक्टर राजेश गोसावी, डॉक्टर राज कचबीय, डॉक्टर प्रशांत पाटिल, डॉक्टर वासुदेव भारस काले, डॉक्टर वीएम मोटघरे सहित अन्य अधिकारी उपस्थित थे। मेडिकल व मेयो में अधिकाधिक मरीजों का इलाज होने से ही कोरोना से मुक्त होने की संख्या बढ़ रही है। वर्तमान में मैन पावर सहित डॉक्टरों की कमी पड़ रही है। इसके लिए विभागीय वैद्यकीय मंडल के अधिकारी क्षेत्र में आने वाले सभी पदों पर तत्काल भर्ती करने के आदेश दिए। मेडिकल में कोविड मरीजों के लिए 900 बेड उपलब्ध है। चर्चा के दौरान डॉक्टरों ने बताया कि पिछले वर्ष की तुलना में इस बार 30 से 40 वर्ष आयु के युवाओं की मृत्यु दर अधिक है। इस दौरान देशमुख ने वैक्सीनेशन सेंटर का भी निरीक्षण किया। आपल्याला जर दुसऱ्या लाटेमधून सुखरूप बाहेर पडायचं असेल आणि तिसऱ्या लाटेला समजा कधी तिसरी लाट उद्भवणार असेल तर लसीकरणाचं कवच जर आपण जनसामान्यांना दिलं तर त्यातून सुद्धा सुखरूप आपल्याला बाहेर पडता येणं शक्य आहे। आता जगानं हे दाखवून दिलेलं आहे। अनेक जगात देशात लसीकरण आता जवळपास त्यांनी पूर्ण लोकसंख्येला केलं आणि आता त्याचे निकाल आपल्याला सुस्पष्टपणे आपल्यासमोर दिसत आहेत। महाराष्ट्रानं केंद्राकडे लसीकरणाच्या संदर्भामध्ये आपली मागणी नोंदवलेली आहे। 18 वर्षाहून अधिक सगळेच यांचं लसीकरण व्हावं अशी मागणी महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे मागेच नोंदवली। आता ती मान्य झाली। 1 मेपासून 18 वर्षावरील सगळ्याच लोकसंख्येला लसीकरणाचा कार्यक्रम लागू करण्यात येईल। आणि अपेक्षा आमची अशी आहे की लस ज्या संख्येने आपल्याला आवश्यक आहेत त्या संख्येने आपल्याला त्या मिळाव्यात आणि अगदी 100 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश लोकसंख्येचं जर आपल्याला लसीकरण करता आलं तर खऱ्या अर्थानं या कोरोनाच्या महामारीच्या संकटातून आपल्याला आणखी जीव न गमावता बाहेर पडता येईल अशी आमची धारणा आहे। या दोन्हीही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांच्या ज्या मागण्या त्या सगळ्या मागण्यासुद्धा देखील आम्ही आमच्याकडे नोंदवलेल्या होत्याच। पण कोरोनामध्ये फक्त कोरोनाविरुद्ध लढाई आता गेल्या 1.5 वर्षापासून आपली सुरू आहे। त्यामुळे या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याला प्राथमिकता देऊन त्या मागण्या देखील आम्ही त्वरित त्याला मंजुरी देऊन ही कामं कशी लवकर पूर्ण होतील आणि जनतेच्या उपयोगी ठरतील याकडे देखील आम्ही लक्ष देणार आहोत। देशमुख ने कोविड मरीजों की सेवा के लिए निवासी डॉक्टर, नर्सेस सहित अन्य कर्मचारी वर्ग की भर्ती के लिए राज्य के सभी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयों के अधिष्ठाताओं को पद भर्ती के निर्देश दिए। मरीजों की संख्या बढ़ने से मेडिकल के प्रतीक्षा कक्ष में अनेक मरीजों को रुकना पड़ रहा है। उन्हें जल्द उपचार मिल सके इसके लिए अन्य व्यवस्था करने के लिए जिला प्रशासन व पालक मंत्री के साथ चर्चा की जाएगी। साथ के अनुसार निवासी डॉक्टरों व हॉस्टल में क्वारंटाइन करने की व्यवस्था की जाएगी। सीवर इंजेक्शन के आदेशानुसार वह न्यायिक वितरण किया जाए। उन्होंने कोविड काल में डॉक्टरों द्वारा दी जा रही सेवा की प्रशंसा भी की। शासकीय महाविद्यालयों में ऑक्सीजन निर्मित के बारे में स्वयं पूर्ण करने हेतु अधिष्ठाताओं द्वारा प्रस्ताव भेजे जाए, विशेषज्ञों से चर्चा कर निर्णय लिया जाएगा। कोरोना चा दुसऱ्या लाटेचा सुरुवातीलाच आम्ही दूरदृश्य प्रणाली द्वारे या संस्थांशी संवाद साधलेला होता आणि त्याच क्षणी ज्या उपाययोजना त्यांनी करणं गरजेचं होतं त्यांना ते सूचित करण्यात आलेलं होतं। प्रत्यक्ष जाऊन पाहावं म्हणून आज मी आणि माझे सहकारी
या दोन्ही संस्थांना आम्ही समक्ष भेट दिली. अधिष्ठाता आणि त्यांचे सारे सहकारी यांच्याशी चर्चा केली. माळचे आमचे सगळे सहकारी मित्र यांच्याशी देखील संवाद साधला आणि एकंदरीत या आस्थापनामध्ये असलेले सगळेच घटक यांचंही ऐकून घेतलं. नागपूरमध्ये या दोन्ही संस्थांमध्ये जे काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू आहे ते समाधानकारक आहे. कोरोनाच्या या अभूतपूर्व महामारीच्या दुसऱ्या लाटेमध्ये जी रुग्णसेवा या संस्था देत आहेत याबद्दल मी प्रथम समाधान व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये छत्तीसपैकी 15 जिल्हे इथे आता कोरोनामुळे रुग्णालयामध्ये दाखल होणाऱ्यांची संख्या यापेक्षा कोरोनामुक्त होऊन घरी बरे होऊन जाणाऱ्यांची संख्या ही आता अधिक आहे आणि इतर 21 जिल्ह्यामध्ये देखील त्याच दिशेनं मार्गक्रमण होईल अशी आपल्या सगळ्यांची आशा. या दोन्ही संस्थांमध्ये व्हेंटिलेटर्स पुरेशा संख्येनं उपलब्ध आहेत. जिथे आणखी व्हेंटिलेटर्स वाढवण्याचा वाव आहे तिथे ते व्हेंटिलेटर्स वाढवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. ऑक्सिजनचा पुरवठा हा सुरळीत आहे. ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये या दोन्ही संस्था स्वयंपूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा आम्ही व्यक्त केलेली आहे आणि अलीकडे हवेतून ऑक्सिजन तयार करण्याचे प्रकल्प याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे तसे प्रकल्प या दोन्ही संस्थांमध्ये कार्यान्वित करावेत अशा देखील त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. मेयो में ठीक होने वाले मरीजों का प्रमाण करीब 90% है. लोगों को लक्षण दिखाई देने के बाद तुरंत वैद्यकीय सलाह लेना चाहिए. गंभीर अवस्था में अस्पताल में लाने पर स्थिति बिगड़ जाती है. उन्होंने कहा कि रेमडेसिविर इंजेक्शन की कमी नहीं होगी. जरूरत के अनुसार रेमडेसिविर उपलब्ध कराई गई है. 1 मई से 18 वर्ष से अधिक उम्र वालों को वैक्सीनेशन की शुरुआत की जा रही है. चरणबद्ध तरीके से सभी नागरिकों को वैक्सीन लगाई जाएगी. कोरोना से मुक्त होने वाले लोगों को पोस्ट कोविड सेंटर का लाभ लेना चाहिए. जिलाधिकारी से प्राप्त अनुदान से मेयो में ऑक्सीजन प्रकल्प शुरू करने संबंधी कार्य को गति प्रदान करे. काम का बोझ कम करने के लिए नए प्रशासकीय अधिकारियों की नियुक्ति जल्द ही की जाएगी. डॉक्टर केवालिया ने मेयो की स्थिति के बारे में जानकारी दी. अस्पताल में 600 बेड उपलब्ध है. 100 मरीजों के लिए डोजी यंत्र का उपयोग किया जा रहा है और 100 डोजी यंत्र जल्द ही उपलब्ध कराए जाएंगे. मरीजों के परिजनों को जानकारी देने के लिए सूचना केंद्र स्थापित करने के भी आदेश दिए. फिलहाल 167 वेंटिलेटर उपलब्ध है. इनमें से 143 कोविड मरीज तथा शेष 23 नॉन कोविड व सारी मरीजों के लिए उपयोग में लाए जा रहे हैं. एक समझूं घेतले पाहिजे की रुग्ण संख्या एवढ्या विक्रमी आकडा रुग्ण संख्याचा आहे. ही सगळी व्यवस्था त्या रुग्णांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे आणि ह्या ज्या ह्याच्यामध्ये त्यांनी हे सगळे वैद्यकीय अधिकारी त्या त्या वॉर्डमध्ये नेमलेले आहेत. ती यादीसुद्धा आम्ही त्या फलकावर लावण्यास आम्ही त्यांना सूचित करू आणि मला असं वाटतं की त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी त्या वैद्यकीय अधिकाऱ्याला संपर्क करणे. समजा त्या क्षणाला तो एखादा वेगळा रुग्ण जर तपासत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मेसेज ठेवता येतो
अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला करता येईल. कॅमेरा पर्सन राजकुमार मोळ के साथ अभिषेक पानसे, BC News, नागपूर.